सुशेला खाल्ला ना, ज्या लोकांना पित्त वगैरे असतं त्याची जळजळ होते. सुशेल्यामुळे जळजळ होत नाही. ह्याला तांबुलं म्हणतात, आमच्या गावी ह्याला तांबुलं म्हणतात. एकदम क्यूट आहे. हो एकदम छान दिसतंय. नावाने चालेल. हे का हा. नसलं तरी हा नावच नाही ऐकलं, पदार्थच माहित नाही. सुशीला तयार झाली. सुशेला तयार झालाय. इकडे पण तेच चाललंय. एकदा सहज करा आणि घेऊन या बाहेर. टेस्ट करून दाखवाल ना तुम्ही? हो. नमस्ते. नमस्ते, माझं नाव श्यामल जाधव. मी आज चुरमुऱ्याचे सुशेला करते. जसे पोहे असतात तसाच हा एक प्रकार सुशेला. पण आमच्या सोलापूरच्या साईडला कसं सुशेला म्हणलं की पोह्यापेक्षा जास्त आवड सुशेल्याला म्हणजे देतात. त्याचं मागणी त्याचं नाव सुशेला. त्याला जसं पोहे, दडपे पोहे म्हणतात, कांदा पोहे. कांदा पोहे म्हणतात, तसे ह्याला सुशेलाच म्हणतात. सुशीलाच म्हणतात. त्याच्यामध्ये पाणी आता टाकते मी. हा. पाण्यातून थोडं काढायचं, जसं पोहे काढतो आपण तसं त्याला पाण्यातनं काढायचं. हे काय कुरमुरे घेतले? हो, कुरमुरे घेतले ते. आणि याला कुरमुरे घातले स्पेशल लागतात नाही, काय? नाही. कोणते? असं हा नाशिकचेच कुरमुरे लागतात असं काही नाही. नाशिक पेक्षा हे साधे कुरमुरे जे आहेत मिळतात ते कुरमुरे पण ह्याला सुंदर, म्हणजे त्याची चौपण आहे. म्हणजे तुमच्याकडे पोहे न मागता सुशीला हा, मागता? ह्याची खूप मागणी असते सुशीलाची. सुशेल्याची. कुठे हे? सोलापूर. सोलापूरला. हा, आमच्या सोलापूर. म्हणजे आपण सोलापूरला समजा कधी गेलो तर पोहे न मागता आपण सुशीला मागायचं. हॉटेलवाली सुद्धा ह्याला जास्त हे महत्व. हॉटेलमध्ये पण हेच. हो, हॉटेलमध्ये पण तुम्ही बोलला ना सुशेला द्या, हा. तर मग म्हणजे हे आमच्या गावाकडले असं तुम्ही असं वाटेल माणसांना. हा हा. मी आता ह्याच्यात पाणी टाकते. आणि आपल्याला पाणी किती लागेल याच्यात? हे जरा भिजे म्हणजे भिजणे त्याला काढता आलं पाहिजे पोह्याला जसं. हा, आपण जसे कांदा पोहे करतो ना, पोहे कसे काढतो पाण्यातून तसं? काढून घेतो तसे ते कुरमुरे पाण्यातून काढून घेतात. तोपर्यंत मी गॅस पेटून कढई गरम करायला ठेवते. हे आवाज येते ना पाण्यात? ते पाणी जाते ना आतमध्ये. पाणी ऍब्सॉर्ब होतं त्याच्यात. मी पण सुशीला म्हणलं की असं माणसानं माहिती नाही म्हणणार की रेसिपीचं नाव आहे. असं तर कोणतं तर म्हणजे फिमेलचं नाव, मुलीचं नाव. सुशेला. आणि हे कुरमुरे कसे पाण्यामध्ये ते मऊ नाही होत एवढे आहे ना. नाही आता पोहे कसे लगेच पाण्यामध्ये मऊ होतात. तर ह्याला भिजायला टाइम लागतात ना? 5 मिनिटं म्हणजे असं हे होतं. त्याचा आवाज थोडा कमी होईल ना तेव्हा आपल्याला समजतो की हे पाण्यातून आपल्याला काढायचं. आवाज येतोय तुम्ही आवाज ऐका जरा. बघा असा आवाज येतो का? चर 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 आवाज येतो ना? आपल्याला पिलायचं आहे का ते पाणी पूर्ण? हे धुवून घेतलं. धुवून म्हणजे कसं आपण घट्ट पिळायचं, जसं कारलं वगैरे पाणी आपण पिळतो त्याच्यातनं तसं आपण घट्ट पिळायचं. पोह्याला कसं आपण असा हात लावून काढतो पोहे, तसं नाही. ह्याला असं हात लावून असं घट्ट पिळले पाहिजे. आता हे पाणी आपल्याला फेकायचं. हा, हे पाणी फेकायचं. कढई गरम झाली. आता मी तेल टाकते त्याच्यात. ह्याला तांबुलं म्हणतात, आमच्या गावी ह्याला तांबुलं म्हणतात. एकदम क्यूट आहे. हो. एकदम छान दिसतंय. मग आपल्याला पण घ्यायचं. मला ह्याचाच अंदाजा येतो. ते कढीवाला जे चम्मच असतो ना त्याचा अंदाजा नाही येत मला. मला जास्त भाजी बनवायची आहे मग मी 1.5 टाकू शकते, त्याच्यापेक्षा जास्त बनवायचंय मग पोह्याला वगैरे मी जास्त असं करू शकते. मस्त एकदम. तांबुलं लोट्यासारखा दिसतोय ना. छोटी भांडी असतात ना मम्मी, हा. तशातलं आहे ते. मला ही लग्नातली गिफ्ट आहे. काय? इथली नाही, ते तांबुलं. आज किती वर्ष झाले? 36 वर्ष झाले त्या तांबुल्याला. गिफ्ट दिली तुम्हाला? काळं झाले का बघते. ते कसं आता त्यात काळा कसं नाही झाला ते? घास म्हणजे जेव्हाच मी तेल संपेल किटली ते घासणार मी. काळ्या साबणानं घासते. ते अल्युमिनियमचं आहे तांबुलं. हा, तेव्हा ती गोर आहे. आता मला कढीपत्ता टाकायचा याच्यामध्ये. तर माझ्याकडे झाड आहे, कुंडीमध्ये झाड लावलेलं आहे. मी ती कढीपत्ता तोडून आणते. हे का? हा. अगोदर राई टाकायची, मग जिरे टाकायचे. राई, मोहरी आणि जिरं. जिरं. मग हे शेंगदाणे. एक मुठभर शेंगदाणे
चटणी घेतली. हा. हम्म. आता मिरची कांदा. एक कांदा घेतलाय ना. हो. मिरच्या किती घेतले? 4. एक कांदा, 4 मिरची. आणि कुणाला जास्त तिखट पाहिजे असेल झणझणीत, आमच्या गावी झणझणीतच लागतं सोलापूर साईडला, मग जास्त पण टाकतात ते लोक. पण आपण मुंबईला राहत असल्यामुळे ते तिखट सहन होत नाही जास्त. हा. मग मुलांना जर खायचं असेल तर आपण 2 पण मिरची टाकू शकतो. मुलं कसं त्याच्यातली मिरची काढून खातील. हा कढीपत्ता. कोथिंबीर ना. कोथिंबीर. हा, कोथिंबीर माझी 6 दिवसाची कोथिंबीर आहे. हे थोडी पण खराब नाहीये. फ्रेश वाटते ही हो. एकदम. याची टिप द्या मला. हा, मी तुम्हाला आता एक टीप देते कोथिंबीरची. कोथिंबीर कशी जास्त दिवस टिकून राहील ह्याचं सांगते मी तुम्हाला. तर एक स्टीलचा डब्बा घ्यायचा. प्लास्टिकच्या डब्यात नाही राहणार. स्टीलचा डब्बा घ्यायचा. स्टीलच्या डब्यात एक पेपर ठेवायचा आणि अगोदर कोथिंबीर धुवायची आणल्याच्या नंतर बाजारातून. आणि ते धुतल्याच्या नंतर मग स्टीलच्या डब्यात, प्लॅस्टिकच्या डब्यात नाही राहू शकणार कारण ह्याचं झाकण कसं घट्ट असतं स्टीलच्या डब्याचं. मग ते पेपर असा सुकल्याच्या नंतर धुवून कोथिंबीर मग पेपरमध्ये ठेवायचं. आणि पेपर असा फोल्ड करून त्या कोथिंबीरीला ठेव अशी. आणि हे तुम्ही आता किती दिवस झाले याला? आता ह्याला तरी पण 6 दिवस झाले आज. तरी किती फ्रेश आहे बघा हा. ते, है ना? मी एकदा पुण्याला गेले होते. आत्ता पुण्याला जायच्या अगोदर 8 दिवस कोथिंबीर आणली होती. मला वाटलं नव्हतं, तिथंच मी विचार केला आता गेल्यानंतर मला मिरची घ्यावी लागेल, कोथिंबीर घ्यावी लागेल. आले दुसऱ्या दिवशी सकाळी मी डबा खोलून बघितला तर फ्रेश कोथिंबीर अशी. 12 दिवस मी पुण्याला होते, त्याच्या अगोदर पण 5-7 दिवस कोथिंबीर मी आणून ठेवले. मग त्यावरनं मला म्हणजे असं आता मला समजलं की हा पाणी ओली असतानाच ठेवायची. नाही, जरा सुकू द्यायची. हा. तरी आपले किती दिवस राहते? हा, 20 दिवस राहिली होती त्यावेळेस. 20 दिवस समज जायच्या आणि अगोदर आपण समजा प्लास्टिक मध्ये डब्यात ठेवली तर किती दिवस ती राहते? 4 दिवस. 4 दिवस. म्हणजे स्टील मध्ये जास्त दिवस राहते. हा. डबल राहते, डबल हा. ट्रिपल राहते. त्याची कसं पानं सडतात, ह्याच्यातलं एकही पान सडत नाही. माझं पूर्ण शेवटपर्यंत माझी पानं सडत नाही. एकदम फ्रेश आहे. हा. आणि हे आपल्याला डीप फ्रीज मध्ये ठेवायचं का? हो हो, डीप मध्ये. खाली नाही ना? खाली नाही राहू शकत. हा. म्हणजे स्टील त्याच्यामध्ये बर्फ जरी झाला ना तरी काही नाही, बर्फ पण होतो. म्हणजे आणायची, धुवायची, हा. सुकवायची, पेपरमध्ये हे राऊंड करायची. गुंडाळूनच असंच नाही ठेवायचं. हा, पेपरमध्ये ठेवून, स्टील मध्ये ठेवून हा. बंद करून फ्रीज मध्ये, आणि समज डीप फ्रीज मध्ये. समज हा पेपर आता ओला झाला तर मग पेपर बदली करायचा. हा, असं ज्यावेळी आपण उघडून बघणार की ओला झालाय पेपर चेंज हा, करायचा. आपण भाजीला काढलं तर हा पेपर ओला झालाय, खाली पाणी पण साचतं. पाणी कारण ते डीप पण फ्रीज मध्ये ओतायचं. ठेवलंय आपण. हा, ते पण होतायचं असं. हम्म. ही टिप्स मस्त आहे, एकदम छान वाटलं. हा. पण नंतर मग मी पेपर पण आपल्याला चेंज करायचा. हा, पेपर पण चेंज करायचा. पेपर आणि पाणी काढून टाकायचं. डब्यात पाणी झालं, हा बर्फ झाला तरी पण हा वरच्या वरी असतो, पेपर फाटला जातो. हा पेपर बर्फ काढते वेळेस मग हा पेपर बदली करू. हा, पेपर बदली हा. करायचा. पण कोथिंबीर काहीच होत नाही. मी किती दिवस आता मी ह्या पुण्याला गेली ना तेव्हा मला अनुभव जास्त आला आणि लॉकडाऊन पासून मला हा परिचय आला याचा. अच्छा. हा हा. मिळत नव्हती हा, मिळत नव्हती. ऍक्च्युअली कोथिंबीर मिळत हा. नव्हती तेव्हा. 2 रुपयाला एवढीच कोथिंबीर हा. देणार. ते पण कुठं ते बघायची. पण एक जण 2 वेळा विचारलं तर ते तिसऱ्याची दुकानात भेटायची आम्हाला. मग आम्ही आणून ठेवायची. अगोदर मी काय करायची, प्लास्टिकच्या ह्याच्यातच ठेवायची. तर प्लास्टिकच्या ह्याच्यात 8 दिवसाच्या आतच पिवळी पडणार पिवळी पडणार. किंवा त्याची पानं सडणार. पानं काळी होतात. हो हो, असं झालं. हे टाकते भाजलेली चण्याची डाळ. चण्याची ती डाळ टाकावंच अशी काही गरज नाही, कुणाला टाकायची असेल ऑप्शनल आहे, हा. टाकू शकता किंवा नाही टाकू शकत, है ना? हा. थोडीशी घेतली हा, थोडीशी. हा. आता आपण हे 1 मिनिट असं गॅसवरती ठेवलंय ना. हा. ही हळद टाकली. पावसाचं हळद. हा. चवीनुसार मीठ. आता तुम्ही तुमच्या घरच्या जेवणामध्ये कोणता मसाला वापरता? काळा मसाला. काळा मसाला का? लाल पण वापरते, काळा वापरते. पण काळ्या मसाल्यातली जी भाजी आहे ना ती खूप टेस्टी लागते. वांग्याला, दोडका, वांग, परत हे मच्छी मटण जे करतात ना, आमच्या गावी मटणच करतात म्हणा. मच्छी वगैरे असं काही खात नाही आमच्याकडे. अंडा, हे सगळ्याला आम्ही हे वापरू शकतो. कारल्याला पण आता हे टाकते. मस्त आता मऊ झाले आहेत ना. हो.
आणि टेस्ट पण छान येते याची. पोह्यासारखं, पोहे कसं खायला जरा बोर होतं ना, हे नाही वाटत. हे आपलं भेल सारखं वाटत असेल ना. हा छान एकदम. हो हो, मी म्हणूनच केलंय ना, जास्त थोडा नाही केला. आता टेस्ट त्याचीच करायची. चहा नको बोलला ना. छान आहे, सुशीला पण मस्त आहे. हा. नावानीच चालेल. नाही, युट्यूबवर असेल. हा. पण मला तर माहित नव्हतं सुशीला म्हणजे काय. फर्स्ट टाइम ऐकलं. सुशीला तुला दिलंच नाही आतापर्यंत ना. हा ना? पण ऐकलं पण नाही हो. दिलं नसलं तरी हा नावच नाही ऐकलं, पदार्थच माहित नाही. पण आम्ही बनवून खातो ना, गावाकडनं मोचून वगैरे आणतो. तेच ना, म्हणजे वेगळं काहीतरी वेगळं असं म्हणायचं. आता ह्याच्यानंतर काय आपलं आता कोथिंबीर टाकते. झालं. हो, झाला सुशी. म्हणजे पोह्यासारखं. हो, पोह्यासारखं. झटपट आपलं. वरून पिळून सगळीकडे होणार नाही ना प्लेटामध्ये, त्यासाठी मी ह्याच्यातच लिंबू टाकते. अगोदरच. हा. मग अजून जरा चटपटीत लागेल ती मस्त वाटते. तुम्ही लिंबू कुणाला जास्त पाहिजे असेल तर जास्त पण टाकू शकता, कुणाला कमी पाहिजे असेल कमी पण टाकू शकता. पण लिंबामुळे काहीच नाही, लिंबू उलट शरीराला आपल्या चांगला असतो. झाली ही रेसिपी. हो, सुशीला तयार झाली. सुशेला तयार झाला आहे. प्लेटात टाक. तिकडे पण तेच चाललंय. एकदा सर्च करा आणि घेऊन या बाहेर. टेस्ट करून दाखवाल ना तुम्ही. हो. लुसलुशीत होतं ना ते. मस्त छान झालं सुशीला. शेंगदाणे वर दिसत. आता ह्याच्यावरती आपण कोणताही चिवडा टाकू. हा, कुठलाही म्हणजे शेव टाकले तर छान. मक्याचा चिवडा असला तर जरा ही कसं आणि ते वेगळं वाटतं ना. शेव बारीक टाकले की छान दिसेल. मग जास्त पण नाही, कारण त्याचे सुशेल्याचे जे चुरमुरे आहेत ते दिसले पाहिजे ना. मम्मी काय बोलल्या? तिला तरी झोपली तरी एकटी रात्री झोपली. माझ्या मम्मी गोष्टी सुशीला. स्क्रू खोलायची टाकू जा, अशी. इथे ठेवते. आणि आत यायची. मी तुम्हाला सकाळीच बोलले ना, योगा. माहिती आहे ना ते? येऊ. सुशीला का? तुम्ही पण घ्या. आवडलं. एकदम मस्त झाले. एकदम छान काकीसारखं. मग त्याची टेस्ट आणि चावताना कसं वाटतंय ते. पोहे समजा कांदे पोहे मी दिले आणि सुशीला दिले तर काय डिफरन्स सांगाल मला, काय फरक सांगाल मला. त्याच्यात एकदम मऊ मऊ वाटतो. पोहे वेगळं वाटतो, हे वेगळं वाटतो. कधी कधी पोहे बघा सुके होतात. सुके असतात. हे आणि ते तसं कडक असतं. दातात चावले की मग ते कडक राहतात. आणि ही एक टिप्स आहे बघ, सुशेला खाल्ला ना, ज्या लोकांना पित्त वगैरे असतं त्याची जळजळ होते. सुशेल्यामुळे जळजळ होत नाही. मी त्यांना मग अशी तेच बोलले, कुरमुरे पौष्टिक असतात. गरोदर प्रेग्नंट बायकांना सहसा कुरमुरे खायला सांगतात. सुशेल्यामुळे जळजळ होत नाही. त्याच्यामध्ये बेस तो आहे ना कुरमुरे, तर ते पौष्टिक पदार्थाला पोह्यापेक्षा जास्त. पोह्याने ऍसिडिटी होते आणि नाही होणार. म्हणजे जर माणसं पोहे जर नाश्त्याला बनवत असेल तर त्याऐवजी तुम्ही सुशीला बनवा ना. चांगला ऑप्शन. मी तुला कशी वाटली, छान वाटते मला. काय डिफरन्स आहे सांग. मला तर आवडले एकदम मस्त. त्याच्यात बाईट घेताना कसे कुरमुरे येतात, म्हणजे हे किती मस्त वाटतात ते. शेंगदाणे डाळ येते त्याच्यामध्ये आणि एकदम आणि टेस्ट वरतून जे आपण शेव पण जे स्प्रिंकल केले तेही चांगले वाटते ना खायला. एकदम मस्त. आणि लिंबू टाकले म्हणजे अजून चटपटीत वाटते. अजून चटपटी. माझी ही सुशेल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट करून पाठवा मला. तुम्ही कमेंट केलं, खूप जणांनी कमेंट केलं तर मला आणखीन करायला प्रोत्साहन येईल. बरोबर. अजूनही माझ्याकडनं काय बनवून पाहिजे असेल म्हणजे तुमच्याकडं ते पण मला कळवा. आणि ह्याच्यात काय चुकलं असेल किंवा ह्याची काय चव तुम्हाला वेगळी वाटत असेल ते पण सांगा. बरोबर. त्यात मला राग येणार नाही. बरोबर. आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक करा. मम्मी आवडली तुला. खूप छान आहे बघा, मी पण खाऊन बघितली, एकदम भारी लागते.